इव्हनिंग ऑल ऑफ यू. आज मी मोहिनी सिरसट घोळवे आज तुमच्या समोर सेमिनार मध्ये एक नवीन टॉपिक घेऊन आले, ज्याच्यामध्ये DHS, DMR, ESIC, एम्स, रेल्वे, NRHM, झेडपी एक्झाम्स या रिलेटेड प्रिपरेशन कशा पद्धतीनं केलं जातं, कुठल्या पद्धतीनं केलं पाहिजे, किंवा याच्यामध्ये काय असतं, कुठले कुठले प्लॅटफॉर्म्स वेगवेगळे असतात, कशा प्रकारे तुम्हाला स्टडी करता येईल आणि तुमच्या जे एक्झाम्स आहेत ते एक्झाम क्रॅक करून तुमचं जे काही गोल आहे ते गोल तुम्हाला साध्य करता येईल. तर हा एक प्लॅटफॉर्म आहे. वेगवेगळे प्लॅटफॉर्म आपण यूज करतो आणि ते प्लॅटफॉर्म यूज केल्यामुळे बरेचशा वेळेस आपण कन्फ्युज व्हायला लागतो. सो अशा प्रकारचे वेगवेगळे कन्फ्युजन हाईड करण्यासाठी, बाजूला ठेवण्यासाठी, काहीतरी वेगळं शिकण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यावरती मोठी नर्सिंग एज्युकेशन इन्स्ट्रक्टेड मीडिया आहे. हे वापरून तुम्ही याच्या माध्यमानुसार बऱ्याचशा गोष्टी तुम्ही स्टडी करू शकता, नॉलेज मध्ये इम्प्रूव्ह करू शकता. तर अशा प्रकारचं नॉलेज इम्प्रूव्ह करायचे किंवा हा सेमिनार मी का कंडक्ट केला, याच्या मागचं एक पर्पज आहे, ज्या पर्पज मध्ये तुम्ही आणि मी या गोष्टी पाहणार आहोत. ज्या गोष्टी पाहत असताना का पाहायच्यात किंवा का तुम्ही आणि मी या ठिकाणी आलो आहोत. वाय आय अँड यू डू दॅट. का करतोय आपण का का करायचं. सो कारण याचं असं आहे की आता एक चान्स आहे, ज्याच्यावरती आपली जी जर्नी आहे ही जर्नी चेंज करण्याचा हाच चान्स आहे. कारण 2018 नंतर हा पुन्हा एक चान्स आला. 2019 मध्ये आल्यानंतर कोविड आल्यामुळे बरेचशा वेळेस वॅकन्सी मध्ये भरपूर सारे रिक्रुटमेंट निघल्या, काही कारणास्तव त्या पोस्टपोन झाल्या. तर मग काय करायचं, कारण भरपूर साऱ्या बॅचेस बाहेर पडल्या. सो कॉम्पिटिशन अजून हार्ड झालं. मग कॉम्पिटिशन हार्ड झालं तर आपण पुढे मागे जायचंय का, नाही गरज आहे मागे जायची. सो तुम्ही आणि मी म्हणून आपण ग्रो अप होऊया. तर याच प्लॅटफॉर्म वरती आपण याच माध्यमानुसार, कारण सगळ्यांना माहितीये वेगवेगळ्या वॅकन्सीज निघल्यात, तर वॅकन्सी निघल्यानंतर 25/1/23 पासून 25/2/23 पर्यंत डेफिनेटली रिक्रुटमेंट प्लॅटफॉर्म वरती येतील. तुम्हाला त्यानुसार अप्लाय करता येईल. तुम्हाला कुठल्या गोष्टी माहिती नाहीयेत, अशा गोष्टी माहिती करून देण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. तर यासोबतच सो गेट रेडी अँड अलर्ट नाऊ आणि जॉईन विथ अस. ओके. कारण ही जी साईट्स आहे याच्यावरती जे एक्झामसाठी तुम्ही प्रिपरेशन करणार आहात, एक्झाम कशा प्रकारे क्रॅक केली पाहिजे, यासाठी आपली साईट्स आहे, ज्याच्यावरती युट्यूब चॅनल आहे मोती नर्सिंग एज्युकेशन, त्याचबरोबर फेसबुक पेज आहे मोती नर्सिंग एज्युकेशन, अगेन दॅट motin.nursingeducation22.in वेबसाईट सुद्धा आहे. तर या वेबसाईटवर किंवा त्या माध्यमानुसार आपण जो काही DMR, DHS असेल, ESIC असेल, एम्स असतील किंवा झेडपी असेल, रेल्वे रिक्रुटमेंट असतील, या सगळ्या तर स्टडी करणार आहोत. कारण सगळीकडचा ऑलमोस्ट सिलेबस पॅटर्न थोडाफार कुठंतरी सेम ॲज आहे. तर आत्ताचा जो चान्स आहे हा DHS आणि DMR ज्या वॅकन्सी आहेत त्या नेक्स्ट मंथ मध्ये 100% डेफिनेटली येतील. सो आत्तापासूनच आपण रेडी होण्यासाठी हा सगळा प्लॅन किंवा आराखडा तयार करत आहोत. तर हा आराखडा तयार करत असताना कशा प्रकारे केला गेला पाहिजे, कारण सिलेबस काय आहे, जोपर्यंत आपल्याला सिलेबस कळणार नाही तोपर्यंत आपल्याला एक्झामचं प्रिपरेशन समजणार नाही. बऱ्याचशा वेळेस DHS मध्ये, DMR मध्ये किंवा ESIC, एम्स, रेल्वे, NRHM असेल, झेडपी असेल, या ठिकाणी सिलेबस पॅटर्न सेम असतो. बट अकॉर्डिंग टू द गाईडलाईन्स, कारण प्रत्येक एक्झामच्या गाईडलाईन्स चेंज होतात. तर बऱ्याचशा गाईडलाईन्स मध्ये जसं DMR असेल, DHS असेल, वेगवेगळ्या गाईडलाईन्स असतात, ESIच्या वेगवेगळ्या गाईडलाईन्स असतात, पण बऱ्याचसा सेम सिलेबस जो आहे तो ऍज इट इज असतो. तर तो कुठल्या पद्धतीचा असतो, जसं की सोशोलॉजी आहे, स्टाफ, जसं की तुम्ही प्रोफेशन रिलेटेड एज्युकेशन पकडलं गेलं, 60% जे आस्किंग क्वेश्चन्स असतात हे या बेसवर असतात. जसे सब्जेक्ट आहेत, सोशोलॉजी सगळ्यांना माहिती असणारा, कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आहे, सायकॅट्रिक नर्सिंग वरती विचारले जातात, मायक्रोबायोलॉजी वरती विचारले जातात, प्रोफेशनल ट्रेंड्स अँड ऍडजस्टमेंट वरती विचारले जातात क्वेश्चन्स, मेडिकल सर्जिकल नर्सिंग बद्दल विचारले जातात, किंवा फंडामेंटल ऑफ नर्सिंग असेल, सायकोलॉजी असेल, त्याचबरोबर अनाटॉमी अँड फिजिओलॉजी असेल, जसं की त्याचबरोबर पिडियाट्रिक नर्सिंग सुद्धा आहे, मिडवायफरी अँड गायनॉलॉजी नर्सिंग आहे. ऑलमोस्ट हे जे सगळे सब्जेक्ट आहेत याच सब्जेक्ट वरती प्रोफेशनल रिलेटेड जे काही एक्झाम क्वेश्चन्स केले जातात, तर हाच सब्जेक्ट पकडून केले जातात. सो यामध्ये जो आपण नेक्स्ट वेबिनार घेणार आहोत त्यामध्ये यांची जी स्टडी करणार आहे, या स्टडीमध्ये प्रत्येक सब्जेक्टला एक वेटेज आहे. कशा प्रकारे त्याच्यातले क्वेश्चन कंडक्ट केले जातात किंवा कशा प्रकारे तुम्ही त्याला वेटेज देऊन स्टडी करायचंय, काय स्टडी केलं पाहिजे, हे आपण आपले जे लेक्चर चालू करणार आहोत त्या लेक्चर्स मध्ये आपल्याला कळून जाईल. सो यानंतर आपण याच्या रिलेटेड जनरल ऍप्टिट्यूड टेस्ट मध्ये काय विचारलं जातं, कारण जो 60% सिलेबस आहे ऑलमोस्ट कव्हर झालाय, तर 60% कव्हर केलंय तर 40% सुद्धा मार्क कमी जास्त होऊ शकतात. सो याला सोडून जमेल का, नाहीये. सो ह्याचा पण थोडाफार जेवढा का होईना तेवढा स्टडी केला गेला पाहिजे. जसं की याच्यामध्ये तुम्हाला ट्रेन, ज्या ट्रेन्स रिलेटेड क्वेश्चन्स असतील किंवा अरिथमेटिक सिरीज असतील
अनालिसिस असतील, रिलेशनशिप्स असतील, सिमिलॅरिटीज असतील, कोडिंग डिकोडिंग असेल, त्याचबरोबर नॉन व्हर्बल सिरीज असतील, त्याच्यासोबतच तुम्हाला फिगर क्लासिफिकेशन्स असेल, आणि हे सगळं असताना देखील अरिथमॅटिक रिझनिंग विचारलं जातं, डिस्क्रिमिनेशन विचारले जातात, स्पॅशियल व्हिज्युअलायझेशन विचारलं जातं, व्हिज्युअल मेमरी रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात, टाइम अँड वर्क रिलेटेड विचारले जातात, अवरेज रिलेटेड क्वेश्चन्स केले जातात, एलसीएम विचार केले जातं, एचसीएफ केले जातात. आता एलसीएम एचसीएफ काय आहे, तर लिस्ट कॉमन मल्टिप्लर्स असतील किंवा हायस्ट कॉमन फॅक्टर्स असतील, ह्या दोघींचा फुल फॉर्म आहे, तुम्हाला ऑलमोस्ट माहिती आहे. ते मॅथमॅटिकल इक्वेशन क्वेश्चन्स आहेत, पर्सेंटेज असेल, पार्टनरशिप असेल, किंवा टाइम अँड डिस्टन्स रिलेटेड असतील, प्रॉफिट अँड लॉस वरती विचारले जाऊ शकतात, रेशो विचारले जातात, प्रॉपोर्शन विचारलं जातं, इंटरेस्ट विचारलं जातं. हे ऑलमोस्ट मॅथमॅटिकल इक्वेशन, आणि त्यासोबतच तुम्हाला जसं की तुम्ही दोन्ही गोष्टीवरती तुम्हाला ऍडिंग करून जसं रिझनिंग पण विचारलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जनरल ऍप्टिट्यूड मध्ये कव्हर केले जातात. आणि एवढंच कव्हर न करता यासोबतच जनरल इंग्लिश रिलेटेड क्वेश्चन सुद्धा विचारले. तर हे काय असतात, फर्स्टली ग्रामर विचारलं जातं, सेकंड व्हॉकॅब्युलरी क्वेश्चन्स विचारले जातात, कॉम्प्रिहेन्शन विचारलं जातं, डायरेक्ट इनडायरेक्ट जो क्वेश्चन टॅग्स रिलेटेड असतील, किंवा ऍक्टिव्ह व्हॉइस असेल, किंवा अनाटॉमस असेल, सिनोनॉमस असतील, किंवा त्याचबरोबर नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, वर्ब असेल, ऍब्जेक्टिव्ह असेल, टेन्स असेल, पॅसिव्ह व्हॉइस असेल, ह्या जे क्रायटेरिया आहे, या क्रायटेरिया व्यतिरिक्त कुठलेही क्वेश्चन विचारले जात नाहीयेत. सो या क्रायटेरियानुसार तुम्ही जर स्टडी केला तर डेफिनेटली तुमच्याकडे जे इंग्लिश जो ग्रामर क्रायटेरियानुसार क्वेश्चन विचारले जातात, याचे मार्क तुम्ही घेऊ शकता. ओके, सो याचबरोबर तुम्ही जसं की नर्सिंग प्रोफेशन रिलेटेड क्वेश्चन्स असतील, त्याचबरोबर तुम्हाला फक्त नर्सिंग प्रोफेशन रिलेटेड नसत असताना जे काही जनरल ऍप्टिट्यूड मध्ये जो काही सिलेबस कव्हर केला जातो, याच्याशी रिलेटेड काय असतं, किंवा जनरल इंग्लिश रिलेटेड असतं, आणि याच्या सोबतच तुम्ही मराठी व्याकरण जे आहे, ते मराठी व्याकरण विषयी थोडंफार विचारले जातात क्वेश्चन्स, ते सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण जसं इंग्लिश व्याकरण आहे, त्याचबरोबर मराठी व्याकरणावरती क्वेश्चन विचारले जातात, त्याच्यावरती सेम असतात. काही वेळेस तुम्हाला ग्रामर विषयी विचारले जातात त्यांच्यामध्ये, किंवा काही वेळेस तुम्हाला काळाविषयी टेन्स वरती विचारलं जातं, कुठला काळ कशा प्रकारे, कुठल्या काळाचं रूपांतर कशात केलं जातं, किंवा क्रियापद विचारले जातात, क्रियाविशेष विचारले जातात, काही म्हणी विचारल्या जातात. असे वेगवेगळे जो फ्लो ऑफ ट्रॅक आहे, हे डीएचएस आणि डीएमआर एक्झामिनेशन मध्ये विचारले जातात. सो याचा स्टडी केला गेला पाहिजे, आणि याचा स्टडी करण्यासाठी ऑलरेडी भरपूर सारे प्लॅटफॉर्म उभे आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता, त्यांच्याकडून शिकू शकता, आणि जर नाही पॉसिबल झालं तर आपण पण याच्यावरती काही लेक्चर्स घेऊ, त्याचा जो सिलेबस रिलेटेड काय विचारलं जातं याच्याविषयी तुम्हाला मी गाईड करतो. ओके, आणि याचबरोबर आता सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे की ज्यावेळेस तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल, खरंच डेफिनेटली, सो यू गाईज आर जॉईन, कारण मी तुम्हाला ऑलरेडी जो इन्स्ट्रक्टेड पिरियड आहे हा सांगितला आहे, काय करायचंय, कुठल्या रिक्रुटमेंट निघल्यात, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या रिक्रुटमेंट असतात, सिलेबस सिमिलरिटी काय असते, हे सगळं कव्हर केल्यानंतर आपण तुम्हाला जर खरंच प्रिपरेशन करायचं असेल, आमच्यासोबत जॉईन व्हा. आणि जॉईन होत असताना युट्यूब चॅनल मोती नर्सिंग एज्युकेशन आहे, या ठिकाणी सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आवडत असेल, आवडलं असेल, तरच तुम्ही त्याला लाईक, कमेंट आणि शेअर करू शकता, कारण याच्यावरती तुम्हाला जे नवीन अपडेट्स असतात हे पण समजून जातील. त्याचबरोबर फेसबुक पेज आहे, वेबसाईट आहे आपली motin.nursingEducation20.in, आणि यासोबतच मी तुम्हाला कॉन्टॅक्ट साठी व्हॉट्सअप नंबर देते, 8847737326. हा जो व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही सेव्ह करून ठेवा. याच्यावरती तुम्ही काय करा, मेसेज करा, तुमचं नाव लिहा, त्या ठिकाणी नाव लिहिल्यानंतर तुमचा नंबर खाली लिहा, त्याचबरोबर तुमचं क्वालिफिकेशन लिहून घ्या, आणि समथिंग तुमच्या जो काही तुम्हाला तुमच्याबद्दल थोडंसं लिहायचंय ते तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करू शकता, आणि या मशावर तुम्ही मेसेज सेंड करू शकता. ओके, कारण तुम्हाला असं वाटू नये की हे काहीतरी फ्रॉड आहे, किंवा तुम्ही जे काही करताय ते काही तुमचं वेगळं होणार नाही. आणि याच रिलेटेड आपल्याला जे इन्स्ट्रक्टर असतील, लेक्चर्स असतील, किंवा गायडन्स असतील, हे टोटल 14 आहेत. सो मी त्या सगळ्यांचे नावं नाही या ठिकाणी सांगणार आहे, कारण तुम्हाला जो व्हॉट्सअप नंबर दिलाय, ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जाताल, तुम्ही एक तुमचा वेगळा ग्रुप सेपरेट केला जाईल, आणि त्याच ग्रुपवरती कोण कोण तुमचे डे बाय डेचे कोऑर्डिनेटर असतील, गायडन्स असतील, लेक्चरर्स आहेत, ते तुम्हाला त्या दिवशी गाईड करतील, तुमचे लेक्चर्स कंडक्ट करतील वेगवेगळ्या माध्यमानुसार, आणि त्यावेळेस त्या व्हॉट्सअप ग्रुपवरतीच फक्त आपण काय करणार आहोत, कनेक्ट होणार आहोत. आणि त्याचनुसार ये सोबत ज्यावेळेस आपण ही सगळे फ्लो ऑफ ट्रॅक करायला चालू करतोय, सगळं ट्रेनिंग घ्यायचंय आपल्याला, किंवा लेक्चर्स घ्यायचे, तर लेक्चर्स घेण्यासाठी मनी अमाऊंट, कारण तुम्हाला फ्री मध्ये भरपूर सारं काही भेटतंय, बट तुम्हाला त्याचा युज नाही होणार, तुम्हाला ते युजेबल नाही वाटत.
ज्यावेळेस तुम्ही काहीतरी पेड करताय किंवा आम्हाला पण काहीतरी त्याच्यामधून भेटणार आहे, त्यावेळेस आम्ही पण एफर्ट्स घेणार आहेत किंवा इतरही लोक त्यामध्ये एफर्ट्स घेतील, त्यांनाही काहीतरी देणार आहेत. या सगळ्या बेसवरती तुम्ही ज्यावेळेस, कारण याच्यासाठी मी आधीच तुम्हाला 17 तारखेपर्यंतचा तो एक ड्युरेशन पिरियड दिलता की ओनली 1999 रुपीज, कारण टोटल चार्जेस 3,000 आहेत ऑनलाईन लेक्चरचे. बट टिल द 17 बोलले होते, काही कारणास्तव ही डेट अजून वाढवण्यात आली, काही भरपूर सारे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स होते, सो 20/1/23 पर्यंत ही डेट वाढवली आहे. तरी तुम्हाला जर खरंच जॉईन व्हायचं असेल ऑनलाईन लेक्चर्स मध्ये, सो यू गो अँड जॉईन विथ अस. 1,999 काही जास्त अमाऊंट नाहीये, कारण ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंटला लागताल त्यावेळेस यू गॉट द 45,000 to 50,000 पर मंथ सॅलरी. ओके, सो हे करायला काही हार्ड नाहीये, इझी आउट. तुम्ही हे काही गोष्टी बाहेर गेल्यानंतर एवढा तर एक ड्रेस घ्यायला किंवा काहीतरी घ्यायला तुमचा खर्च होऊन जातो. तर जर तुम्हाला युजफुल वाटत असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि जर हा कोर्स जो आहे तुम्हाला लेक्चरचा 3 मंथ पिरियडचा जो लेक्चर्स आहेत, याच्यामध्ये जर तुम्हाला ऑफलाईन करायचं असेल त्याच्या आधी 5,000 अमाऊंट आहे. सो याच्यामध्ये काही कन्सेशन नाही, ती तुम्हाला पेड करावं लागेलच. आणि याच बरोबर ह्यासाठी जर तुम्हाला खरंच जॉईन व्हायचं असेल तर फर्स्टली यू सेव्ह दिस मोबाईल नंबर 8847737326 and text there with your name, again your qualifications, next something about you. Okay, because we create a single group is there, and again there we will coordinate only them. You can't be coordinate with the YouTube. Okay, and again then things is the, if any other media is there availability, we post there some little bit videos, not completely, sorry, because we start Motin Education, nursingeducation.com, according to the website, we start next plan. Or those are the DHS, DMR, ESIC, AIIMS, ZP, NRH aspirant. We only for that. So if you want, then join with us. Okay. And again, then if anyone having any problem in that, all guys are contact with us with our mobile number or our site. Again, that our YouTube channel. Okay. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट, खरंच जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर जॉईन व्हा. कारण याच्यासाठी कोणाला बर्डन नाहीये, फोर्स नाहीये किंवा तुमच्या काही गोष्टी आमच्याकडून आम्हाला हव्या नाहीये. सो हा एज्युकेशन पिरियड आहे, हा इन्स्ट्रक्टेड पिरियड आहे. ज्यांना कोणाला इन्स्ट्रक्शन पाहिजे असतील, ज्यांना कोणाला गायडन्स हवं असेल, ज्यांना कोणाला लेक्चर्स करायचे असतील, ज्यांना कोणाला इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचे असेल, ज्यांना कोणाला नॉलेज इम्प्रूव्ह करायचं असेल, अशांसाठी फक्त हा प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. इथं एंटरटेनमेंट पॅटर्न नाहीये. ओके, सो इफ यू वॉन्ट देन वी जॉईन अस. ओके, आणि याच्यासाठी ऑनलाईन लेक्चर स्टार्ट करायचे. ऑनलाईन लेक्चर कधीपासून स्टार्ट होणार आहे तर 26/1/23 पासून होणार आहेत. कारण सध्या मी लास्ट लेक्चर मध्ये सांगितलं होतं ऑनलाईन लेक्चर 20/1/23 पासून चालू होतील, बट सॉरी फॉर दॅट, कारण भरपूर साऱ्या स्टुडंटच्या रिक्वेस्ट होत्या की मॅम प्लीज सर प्लीज 22/1/23 पासून स्टार्ट करा. कारण सध्या जे CHO चे एक्झाम आहेत हे 22/1/23 पासून आहेत. सो आय रिक्वेस्टेड ऑल ऑफ यू, कारण याच्यासाठी त्याच्यामधले बरेचसे विद्यार्थी आतापर्यंत आमच्यासोबत जॉईन आहेत, म्हणूनच हा पिरियड आपण वाढवलेला आहे. आणि ऑनलाईन लेक्चरची डेट आहे 26/1/23. ओके, ही डेट पुन्हा चेंज होणार नाही, कारण 26/1/23 ला किती जरी प्रॉब्लेम असतील तरी आपण त्याच तारखेला ऑनलाईन लेक्चर स्टार्ट करणार आहोत. ओके, आणि याच बरोबर हा जो प्लॅन आहे ऑनलाईन लेक्चरचा, हा 3 मंथ ड्युरेशन पिरियड आहे. 3 महिन्यामध्ये आपण जो नर्सिंग प्रोफेशन रिलेटेड जो काही क्रायटेरिया सब्जेक्ट मी जसं तुम्हाला सब्जेक्ट लिस्ट दाखवली त्यानुसार आपण गाईड करणार आहोत, इन्स्ट्रक्ट करणार आहोत, लेक्चर्स ठेवणार आहोत. आणि ज्यावेळेस तुम्ही तो मोबाईल नंबर सेव्ह करताल, त्याच्या ग्रुपमध्ये येताल, त्यावेळेस त्याच वरती तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन असेल की कशा प्रकारे तुम्हाला पेमेंट पास करायचे, कुठलं माध्यम वापरायचे तुम्हाला त्यासाठी, किंवा तुम्ही त्या ऍपवरती कसं जाऊ शकतात, कुठलं ऍप आहे डाउनलोड करून घेण्यासाठी, तुम्ही त्या ऍपनुसार कशा प्रकारे इन्स्ट्रक्ट करणार आहेत, ही सगळी इन्फॉर्मेशन ज्यावेळेस तुम्ही या मोबाईल नंबरवरती जाताल त्या ठिकाणी भेटेल. किंवा तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करताल त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे अदर व्हिडिओ पाहायला भेटतील, ज्याच्यानुसार तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला भेटेल. ओके, आणि याच बरोबर जर तुम्हाला खरंच अदर काही क्वेश्चन्स असतील याच्याशी रिलेटेड असेल किंवा काही अदर प्रॉब्लेम्स असतील, तर तुम्ही काही वेळेस ज्यावेळेस तुम्हाला मेसेजचा रिप्लाय नाही येत असं वाटत असेल किंवा तुम्हाला लेट होत असेल, तर तुम्ही बिनधास्तपणे कॉलही करू शकता 8847737326 या नंबरवर. आणि त्याचबरोबर आपली वेबसाईट आहे motin.nursingeducation22.in, याच्यावरतीही तुम्ही पाहू शकतात. आणि अगेन दॅन फेसबुक पेज आहे मोतीन नर्सिंग एज्युकेशन, सो यू गो अँड फॉलो देम. अँड युट्यूब चॅनल आहे आपलं मोतीन नर्सिंग एज्युकेशन. यू शुड, इफ यू लाईक दिस व्हिडिओ देन गो लाईक, कमेंट
शेअर अँड सबस्क्राईब ऑल्सो. ओके. कारण याचबरोबर ज्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांना तुम्ही शेअरही करू शकता. कारण बऱ्याचशा जणांना माध्यम माहीत नसल्यामुळं ते कुठेतरी मागे राहत आहेत. एक छोट्याशा यासाठी त्यांनी खूप त्यांचा लॉस करून घेण्याच्या आधीच आपण एक स्टार्टअप पिरियड तयार करूया. आणि याचबरोबर तुम्हाला सर्वांना येणारी जी एक्झाम आहे याच्यासाठी बेस्ट ऑफ लक अँड थँक यू ऑल ऑफ यू. तुम्ही तुमचा जो मौल्यवान वेळ आहे होता, तो मौल्यवान वेळ माझ्यासाठी दिल्याबद्दल, माझी जे संभाषण आहे किंवा जे काही आपला प्रतिसाद आहे सगळ्यांचा, मोदी नर्सिंग एज्युकेशनची टीम आहे यांच्या सगळ्याकडून मी तुम्हाला अगेन बेस्ट ऑफ लक देते आणि थँक यू ऑल ऑफ यू वन्स अगेन. गुड लक.